Hello all, in this video we are going to learn about the operators that are provided in the JavaScript. So there are total 5 types of operator, that is arithmetic operator, assignment operator, comparison operator, logical operator and conditional operator. Okay, so arithmetic operator जसे आपल्याला माहिती that is plus, minus, star means for multiplication, exponential साठी double star, then division, modulus, increment and decrement, these are nothing but the arithmetic operators. Assignment operator equal to for assignment, plus equal to means compound addition है, minus equal to compound subtraction, like that compound multiplication, compound division, compound modulus साठी. Okay, comparison operator double equals to, triple equals to for स्ट्रिक्ट इक्वल साठी म्हणजेच काय याच्यामध्ये आपण केस देखील चेक करणार आहे, दॅट इज स्ट्रिक्टली इक्वल पाहिजेत दोन्ही सुद्धा. देन नॉट इक्वल टू, नॉट डबल इक्वल टू मीन्स स्ट्रिक्ट नॉट इक्वल, greater than, less than, greater than equal to, less than equal to, these are the comparison operator. Logical operator and means if both conditions are true then it provides the result true, or in or if any one condition is true then it provides the result true. Not if the condition is true then it provides false result. If the condition is false it provide true result, म्हणजे त्याचा opposite result तो आपल्याला provide करतो, that is and, or आणि not. Logical operator generally आपण multiple conditions combine करण्यासाठी use करतो. Okay, the next operator is conditional operator, that is हा त्याचा syntax आहे, first conditions question mark true and false means what. ह्या पार्ट मध्ये जेव्हा आपण कंडिशन इथे राईट करणार आहे, that is condition question mark if this condition true, म्हणजे ह्याचा जो रिझल्ट आहे तो ट्रू असेल तर हा पार्ट मधला कोड एक्झिक्यूट होईल, राईट. नाहीतर या पार्ट मधला कोड एक्झिक्यूट होईल. मीन्स ट्रू आणि फॉल्स आर सेपरेटेड बाय द कॉलम. सो लेट्स स्टार्ट विथ एन एक्झाम्पल. नोटपॅड ओपन केलेली फॉर जावास्क्रिप्ट वी नीड HTML. So I'm writing HTML tags, in that body tag, okay, आणि त्याच्यामध्ये असेल script tag, type equal to text or javascript, आणि इथे मी script tag क्लोज केलं. ओके, सेव्ह करूया फाईलला. सिंपल इथे ऑपरेटर डॉट HTML सेव्ह. ओके, आता ह्याच्यामध्ये प्रत्येक ऑपरेटर आपण बघणार आहे. अरिथमेटिक आपल्याला माहीतच आहे, सो नो नीड टू सी द एक्झाम्पल्स. सो स्टार्ट्स विथ द सिम्पली कंडिशनल ऑपरेटर इथे बघूया, कारण बाकीचे ऑपरेटर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा प्रोग्राम करणारे सगळे ऑपरेटर आपल्या प्रोग्रामिंगमध्ये यूज केले जाणार आहेत. सो ह्याच्यासाठी सेपरेट इथं करायची गरज नाही आहे. सो फर्स्ट वी विल सी ओनली द कंडिशनल ऑपरेटर हिअर. फॉर कंडिशनल ऑपरेटर सिंटॅक्स होता पहिल्यांदा एक कंडिशन देणार. सो मी काय करते ते 10 इज ग्रेटर दॅन 20. वी नो दॅट 20 इज ग्रेटर, सो कंडिशन इज बिकमिंग फॉल्स. बट हिअर जर ट्रू असेल तर काहीतरी मला इथे व्हॅल्यू प्रोव्हाइड करायची आहे. सो मी इथं काय करते, एक व्हेरिएबल क्रिएट केला x म्हणून. सो इथं ट्रू असेल तर x इज इक्वल टू 10, अदरवाइज x इज इक्वल टू 20. सी, दिस इज अ कंडिशनल ऑपरेटर. कंडिशन देतोय, कंडिशन ट्रू असेल तर हा पार्ट एक्झिक्यूट होईल. सी या पार्टमध्ये एकच स्टेटमेंट असणार, इथे आपण मल्टिपल लिहिणार नाहीये. दोन्ही पार्टमध्ये सुद्धा एक एकच स्टेटमेंट असेल. सो ट्रू असेल x ची व्हॅल्यू 10 झाली, फॉल्स असेल x ची व्हॅल्यू 20 झाली. त्यानुसार ती व्हॅल्यू आपण इथे राईट करून घेणार. डॉक्युमेंट डॉट राईट x ची व्हॅल्यू ॲज इट इज इथे प्रिंट करू. प्रोग्रामला मी सेव्ह केलं. सो ह्याला आपण रन करून बघूया. सी ऑपरेटर
20 व्हॅल्यू आलेली. ओके, कारण कंडिशन फॉल्स झाली. कंडिशन फॉल्स झाल्यामुळे व्हॅल्यू ही 20 झाली. जर इथे मी x इज लेस दॅन 20 मीन्स ऑफकोर्स कंडिशन ट्रू आहे. ट्रू आहे म्हटल्यावरती हा जो पहिला पार्ट आहे तो एक्झिक्यूट व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याला व्हॅल्यू काय पाहिजे आता इथे 10 यायला हवी. ओके, रिफ्रेश केलं 10 आलं. ओके, दिस इज द यूज ऑफ द कंडिशनल ऑपरेटर. So please like, share and subscribe my channel. Thank you.